राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे। नाशिक विभाग आणि मराठवाड्याला येलो अलर्ट दिलाय। तसंच कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे। राज्यात 13 ऑगस्ट पासून पावसाचा जोर वाढणार आहे। राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे। नाशिक घाट विभाग, त्याचबरोबर जळगाव, तसंच जालना, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली यासारख्या भागात आज वादळी पावसाची शक्यता आहे। तर या भागांना येलो अलर्ट घोषित केलेला आहे। कोकणातील काही भागात, मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। 13 ते 20 ऑगस्ट या काळात विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवली जाते। तर 20 ते 27 ऑगस्ट या दरम्यान राज्यातील विविध भागांमध्ये पाऊस सुरूच राहील अशी शक्यता आहे।